हेलो एवरीवन, यू आर वेलकम ऑन यूट्यूब चैनल लर्न फॉर नॉलेज। डियर स्टूडेंट्स ऑफ सेवंथ स्टैंडर्ड, टुडे वी आर गोइंग टू लर्न न्यूज एनालिसिस इंग्लिश वर्कशॉप। प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज अपन न्यूज एनालिसिस यामध्ये काही न्यूज आलेले आहेत, या न्यूजमध्ये न्यूजवर आधारित काही क्वेश्चन्स आलेले आहेत, त्याची उत्तरे आपणास बघायची आहेत। न्यूज ए आहे, क्लोज्ड शूज नॉट अलाउड इन एग्जामिनेशन हॉल। या न्यूजवर आधारित पहिला प्रश्न आहे, क्वेश्चन नंबर 1, व्हाट इज द मीनिंग ऑफ इश्यूड कैंडिडेट्स अँड इन्व्हिगिलेटर। त्याचं आंसर आहे इश्यूड। इश्यूड मीन्स मेड समथिंग नोन फॉर्मली। सेकंड वर्ड आहे कैंडिडेट्स। कैंडिडेट्स मीन्स द स्टूडंट टेकिंग एन एग्जामिनेशन। नंबर 3, इन्व्हिगिलेटर्स, द पर्सन्स हू आर अपॉइंटेड टू सुपरवाइज द स्टूडंट्स हू आर टेकिंग एन एग्जामिनेशन। क्वेश्चन 2 आहे, हू इज कंडक्टिंग द टेस्ट। परीक्षा कोणी आयोजित केली आहे। याचं आन्सर आहे शिवम इन्स्टिट्यूट ऑफ इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी बंगलुरू इज कंडक्टिंग द टेस्ट। थर्ड क्वेश्चन आहे, डिस्कस द फॉलोइंग इन ग्रुप्स ऑफ 4 or 5। 4 ते 5 गटांच्या ग्रुपमध्ये आपण खालील गोष्टींवरती चर्चा जी आहे तर ती करायची आहे। त्यामध्ये ए, व्हाय इज क्लोज्ड फुटवेअर शूज सॉक्स नॉट अलाउड इन एक्झामिनेशन हॉल। परीक्षेच्या कक्षेत बंद पादत्राणे वापरण्यास का परवानगी नाही, यावरती डिस्कशन करायचं आहे, चर्चा करायची आहे। या ठिकाणी काही पॉइंट्स दिलेले आहेत चर्चा करण्यासाठी, फॉर प्रिव्हेंटिंग कॉपी, हायडिंग नोट्स अँड अदर मटेरियल फॉर युझिंग इन द आन्सर शीट्स, यावरती आपण डिस्कशन करायचं आहे, चर्चा करावायची आहे। त्यानंतर बी, व्हाय हॅज द इन्स्टिट्यूट नॉट अलाउड इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स इन द हॉल। संस्थेने परीक्षा कक्षामध्ये इलेक्ट्रॉनिक साधने वापरण्यास का मनाई केली आहे, यावरती डिस्कशन करायचं आहे, चर्चा करायची आहे। या ठिकाणी काही पॉईंट्स दिलेले आहेत, सम कॅन्डिडेट्स टेक अ डिसॲडव्हान्टेज ऑफ कीपिंग इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, कम्युनिकेट आउटसाइडर्स, फीड आन्सर्स इन द गॅजेट फॉर कॉपिंग। अशा प्रकारे या पॉईंटच्या आधारे आपण या ठिकाणी डिस्कशन चर्चा जी आहे तर ती करू शकता। त्यानंतर सी, व्हॉट अदर मेजर्स कॅन बी टेकन टू प्रिव्हेंट कॉपी। कॉपीला प्रतिबंध करण्याकरता इतर कोणते उपाय करता येऊ शकतील, त्यासाठी पॉइंट्स आहेत स्ट्रिक्ट सुपरविजन, CCTV कॅमेराज इन ईच क्लास हॉल, सर्चिंग क्लॉथ्स, कंपास बॉक्सेस एक्सेट्रा, स्ट्रिंजंट ऍक्शन टू बी टेकन अगेन्स्ट द कॅन्डिडेट्स फाउंड कॉपिंग टू द एक्सटेंड टू कम्प्लीट बॅन। अशा प्रकारे या पॉईंटवर आधारित आपण डिस्कशन चर्चा जी आहे तर ती करायची आहे। क्वेश्चन 4 आहे, व्हाय इज धिस न्यूज पब्लिश्ड इन न्यूजपेपर्स। ही बातमी वर्तमानपत्रात का प्रसिद्ध केली आहे। त्याचं मॉडेल आन्सर आहे द न्यूज इज पब्लिश्ड इन द न्यूजपेपर ॲज अ वॉर्निंग टू ऑल कन्सर्न, ऑल्सो टू स्प्रेड अवेअरनेस अमॉंग पॅरेंट्स स्टुडंट्स अँड द स्कूल मॅनेजमेंट्स अँड टू प्रिव्हेंट कॉफिंग केसेस। आता न्यूज बी आहे, रितिका टेक्स अ ब्रेक फ्रॉम ॲक्टिंग। या न्यूजवर आधारित आलेले क्वेश्चन्स आहे। क्वेश्चन 1, गेस द मीनिंग ऑफ मोस्ट हायली पेड रिव्हील्ड साइन फिल्म्स। पुढील शब्दांचे अर्थ जे आहेत, म्हणजे या शब्दांचे अर्थ आपणास सांगायचे आहेत। आता त्यामध्ये मोस्ट हायली पेड, त्याचा अर्थ आहे द ॲक्टर ॲक्ट्रेस हू गेट्स द हायेस्ट अमाऊंट फॉर ॲक्टिंग इन एव्हरी फिल्म। नंबर 2, रिव्हील्ड। रिव्हील्ड मीन्स मेड समथिंग नोन टू समबडी। नंबर 3, साइन फिल्म्स मीन्स टू साइन अ लीगल ॲग्रीमेंट विथ द प्रोड्युसर फॉर ॲक्टिंग इन द फिल्म्स।
न्यूज बी वर आधारित सेकंड क्वेश्चन आहे. व्हॉट वर्ड्स आर यूज्ड फॉर द फॉलोइंग इन द न्यूज आयटम्स. पुढील बाबींकरिता बातमीत कोणते शब्द वापरले आहेत. आता फिल्म इंडस्ट्री यासाठी बातमीत बॉलिवूड हा शब्द वापरलेला आहे आणि समथिंग ऑन विच अ लॉट ऑफ मनी इज स्पेंट यासाठी बिग बजेट मूवी हा वर्ड जो आहे तर तो वापरलेला आहे. क्वेश्चन 3. गेस व्हाय अँट इज अ बिग बजेट मूवी. अँट हा चित्रपट मोठ्या खर्चाचा का आहे असे तुम्हाला वाटते. तुमचं मत या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी नमुना उत्तर दिलेलं आहे. कास्ट ऑफ द मूवी मस्ट बी व्हेरी फेमस स्टार्स. डिअर फीज मस्ट बी व्हेरी हाय एक्सपेन्सेस ऑन टेक्नॉलॉजी फ्रॉम फॉरेन कंट्रीज अँड अट्रॅक्टिव फेबुलस लोकेशन मस्ट हॅव कॉस्ट द प्रोड्युसर हेविली. क्वेश्चन 4 आहे. कॅन यू थिंक ऑफ अदर रिझन्स फॉर रितिकाज डिसिजन. रितिकाच्या निर्णयामागे काही इतर कारणे असावीत असे तुम्हाला वाटते का. त्याचं आन्सर आहे, सी मस्ट बी टायर्ड ऑफ ॲक्टिंग फॉर अ लॉंग टाईम. सी माइट बी चूजिंग सम डिफरंट करियर बिझनेस. सी मस्ट हॅव थॉट ऑफ रिटायरिंग व्हेन सी वॉज ॲट द टॉप. सी माइट बी गेटिंग मॅरिड. अशा प्रकारे आपण आपलं उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. क्वेश्चन 5. व्हॉट विल बी रितिकाज रिएक्शन टू धीस न्यूज. या बातमीबद्दल रितिकाची प्रतिक्रिया काय असेल. याचं नमुना उत्तर दिलेलं आहे, रितिका विल रिफ्यूज टू गिव एनी रिझन फॉर हर डिसिजन ऑर सी विल नॉट मेक एनी कॉमेंट. सी माइट कॉल अ प्रेस कॉन्फरन्स टू क्लिअर द थिंग्स. Thanks for visiting to our channel. Please like, share and subscribe our channel.